Hello students. Hello students, welcome in the online lecture. This is the third lecture on the topic cell structure and organization. In the last lecture, we will study about the structure of plasma membrane. In this lecture, we will study about the next point in the topic, that is the mitochondria. मागच्या लेक्चरमध्ये आपण प्लाझ्मा मेम्ब्रेनचं स्ट्रक्चर स्टडी केलं, फ्लुइड मोझॅइक मॉडेल ऑफ प्लाझ्मा मेम्ब्रेन स्टडी केलं, त्याचे फंक्शन स्टडी केले आपण मागच्या लेक्चरमध्ये. ट्रान्सपोर्ट ऑफ मॉलिक्युल्स, ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट आणि पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट ही त्याची फंक्शन्स आपण मागच्या लेक्चरमध्ये अभ्यासलेली आहेत. आता या लेक्चरमध्ये पुढची जी सेल ऑर्गनली आहे, आता आपण सायटोप्लाझमकडे जाणार आहे. सेलच्या प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या आतमध्ये सायटोप्लाझम असतं आणि सायटोप्लाझम ऑफ द युकॅरियोटिक सेल कन्सिस्ट द डिफरंट मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गॅनलीज लाईक दॅट ऑफ द मायटोकॉन्ड्रिया, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, गोल्गी कॉम्प्लेक्स, रायबोझोम्स, सेंट्रिओल्स यासारखे बऱ्याच सेल ऑर्गॅनलीज सायटोप्लाझममध्ये प्रेझेंट असतात युकॅरियोटिक सेलच्या. आणि त्यापैकीच एक सेल ऑर्गॅनली म्हणजे आपण मायटोकॉन्ड्रिया जी आहे त्याचं स्ट्रक्चर आजच्या लेक्चरमध्ये या स्टडी करणार आहे. तर बघूया मायटोकॉन्ड्रिया. ग्रीकमध्ये मायटॉस मीन्स थ्रेड अँड कॉन्ड्रियॉन मीन्स ग्रॅन्युल्स. मायटोकॉन्ड्रिया म्हणण्यापाठीमागचं रिझन असं आहे की मायटोकॉन्ड्रिया ही थ्रेडसारखी, ग्रॅन्युल्ससारखी असणारी सेल ऑर्गनली आहे जी सायटोप्लाझममध्ये प्रेझेंट असते. आणि ग्रीक वर्ड आहे मायटॉस मीन्स थ्रेड आणि कॉन्ड्रियॉन मीन्स ग्रॅन्युल्स. त्याचा हा वर्ड एकत्र करून तयार केला गेला शब्द तो म्हणजे मायटोकॉन्ड्रिया. आता मायटोकॉन्ड्रियाचं स्ट्रक्चर स्टडी करत असताना पहिल्यांदा आपण तिची मॉर्फॉलॉजी कशी आहे बघूया. मायटोकॉन्ड्रिया आर ग्रॅन्युलर ऑर फिलॅमेंटस बॉडीज फाउंड एम्बेडेड विदिन सायटोप्लाझम. मायटोकॉन्ड्रिया ह्या ग्रॅन्युलर असणाऱ्या किंवा फिलॅमेंटस असणाऱ्या बॉडीज आहेत ज्या सायटोप्लाझममध्ये एम्बेडेड असतात, अशा असणारी ही सेल ऑर्गॅनली आहे. आपण तिचं स्ट्रक्चर स्टडी करूया. स्ट्रक्चर स्टडी करत असताना आपल्यासमोर डायग्रॅम पाहिजे. मी नोट्समध्ये तुम्हाला डायग्रॅम दिलेलीच आहे, तरीही तुमच्यासमोर मी डायग्रॅम डिस्प्ले करते. कशी आहे बघा मायटोकॉन्ड्रियाची डायग्रॅम. इथं कट ओपन केलेली मायटोकॉन्ड्रिया आपल्याला दाखवलेली आहे. मी मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला म्हटलं की प्लाझ्मा मेम्ब्रेन जसं आहे, प्लाझ्मा मेम्ब्रेन जसं फ्लुइड मोझॅइक स्ट्रक्चर आहे तसंच मेम्ब्रेन असणाऱ्या सेल ऑर्गॅनल्स आपल्या बॉडीमध्ये, आपल्या सेलमध्ये, सायटोप्लाझममध्ये प्रेझेंट असतात. आता ही जी मायटोकॉन्ड्रिया आहे ही समॉट स्पेरिकल, ही तर तुम्हाला दिसते ती ओव्हल शेप असणारी दिसते, अंडाकृती असणारी दिसते. तर काही ठिकाणी मायटोकॉन्ड्रिया स्पेरिकल असते, फिलॅमेंटस असते, सिलेंड्रिकल इन शेप असते. मायटोकॉन्ड्रियाचा शेप वेगवेगळा असू शकतो, मग ती स्पेरिकल असेल, ओव्हल असेल, फिलॅमेंटस असेल किंवा सिलेंड्रिकलसुद्धा असू शकते. असा मायटोकॉन्ड्रियाचा शेप असू शकतो. आणखी काय दिसते मायटोकॉन्ड्रियामध्ये बघूया आपण. मायटोकॉन्ड्रिया कवर्ड बाय द डबल मेम्ब्रेन. डबल लेअर असणाऱ्या मेम्ब्रेननं कव्हर केलेली असते मायटोकॉन्ड्रिया. हे बाहेरचं आउटर मेम्ब्रेन आणि हे आतमध्ये असणारं इनर मेम्ब्रेन, अशा दोन मेम्ब्रेननी कव्हर केलेली असते मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया कवर्ड बाय द डबल लेअर्ड मेम्ब्रेन. मायटोकॉन्ड्रियावरती दोन मेम्ब्रेन असतात, आउटर मेम्ब्रेन अँड इनर मेम्ब्रेन. आता ही दोन मेम्ब्रेन एकसारखी नाहीत बघा. द आउटर मेम्ब्रेन इज स्मूथ. बाहेरचं मेम्ब्रेन जे आहे, बाहेरच्या बाजूला असणारं जे मेम्ब्रेन आहे, ज्याला आपण आउटर मेम्ब्रेन असं लेबल दिलेलं आहे, हे अगदी स्मूथ आहे. स्मूथ म्हणजे काय म्हणूया आपण, देर इज नो एनी एक्सटेन्शन्स फाउंड ऑन द आउटर मेम्ब्रेन. आउटर मेम्ब्रेनवरती कुठल्याही प्रकारचे एक्सटेन्शन्स किंवा आउटग्रोथ आलेल्या दिसत नाहीत, म्हणून ह्याला स्मूथ मेम्ब्रेन असं म्हटलं जातं. तर इनर मेम्ब्रेन कसं आहे बघा. इनर मेम्ब्रेन शोज इनवर्ड फोल्डिंग्स. दीज इनवर्ड फोल्डिंग्ज आर कॉल्ड क्रिस्टी. इनर मेम्ब्रेनवरती इनवर्ड फोल्डिंग झालेल्या दिसतात, आतमध्ये फिंगरसारख्या असणाऱ्या आपल्याला फोल्डिंग झालेल्या दिसतात. इथं आतमध्ये घुसल्यासारख्या मी पॉइंटरनं दाखवते तुम्हाला हे स्ट्रक्चर. हे जे फिंगरसारखं इनवर्ड फोल्डिंग आहे इनर मेम्ब्रेनचं, या इनवर्ड फोल्डिंगला क्रिस्टी असं नाव दिलेलं आहे किंवा क्रिस्टी असं म्हटलं जातं. ह्या ज्या क्रिस्टी आहेत, ह्या क्रिस्टी इनवर्ड फोल्डिंग आहे बघा मायटोकॉन्ड्रियाच्या इनर मेम्ब्रेनचं. आता हे जे क्रिस्टीसारखं दिसणारं स्ट्रक्चर आहे, याच्यावरती आणखी काहीतरी वेगळं स्ट्रक्चर काढलेलं आपल्याला दिसतंय.
ऑन इनर मेम्ब्रेन F1 पार्टिकल्स और ऑक्सिझोम्स आर प्रेझेंट. इथं लेबल दिलेलं आहे F1 पार्टिकल. हे जे काढलेलं स्ट्रक्चर तुम्हाला दिसतं या ठिकाणी, हे स्ट्रक्चर काय आहे तर F1 पार्टिकल्स आहेत. आता थोडंसं मी झूम करते इमेज आणि तुम्हाला दाखवते. F1 पार्टिकल जो आहे हा F1 पार्टिकल स्टॉक आणि हेड असणारा असतो. खाली चिकटलेला भाग जो दिसतो इनर मेम्ब्रेनला तो स्टॉक आहे, देठासारखा भाग, आणि वरती गोल असा जो भाग दिसतोय या भागाला हेड रिजन असं म्हटलं जातं. असे दोन पार्ट असणारे F1 पार्टिकल्स इनर मेम्ब्रेनवरती प्रेझेंट असतात. या पार्टिकल्सना ऑक्सिझोम्स असं सुद्धा म्हटलं जातं. याच पार्टिकलना ऑक्सिझोम्स असं सुद्धा म्हटलं जातं. आता हे जे F1 पार्टिकल्स आहेत यांच्यामध्ये हेड आणि स्टॉक आहे. याचा रोल काय असतो तर हेड रिजनमध्ये ATP सिंथेटेज नावाचे एन्झाईम स्टोअर केलं जातं. हा जो गोल भाग दिसतोय तुम्हाला इथं काढलेला, हा जो हेड रिजन आहे प्रत्येक F1 पार्टिकलचा, त्या हेड रिजनमध्ये ATP सिंथेटेज नावाचे एन्झाईम स्टोअर केलेलं असतं. आणि ATPचं सिंथेसिस पर्टिक्युलर या हेड रिजनमध्ये चालतं विथ द हेल्प ऑफ ATP सिंथेटेज एन्झाईम. ATP सिंथेटेज एन्झाईमच्या साह्यानं या ठिकाणी काय चालतं तर ATPचं सिंथेसिस चालतं. आता राहिलेला जो दुसरा भाग आहे स्टॉक, देठासारखा भाग जो आहे त्याला स्टॉक म्हटलं जातं. प्रोड्यूस प्रोटॉन चॅनेल. काय तयार करतो हा स्टॉक भाग तर प्रोटॉन चॅनल तयार करतो. या प्रोटॉन चॅनलमधून H+ आयन्स बाहेर टाकले जातात आउटर मेम्ब्रेनमध्ये. आउटर चेंबर जो आहे त्याच्यामध्ये टाकले जातात. असा प्रोटॉन चॅनल तयार करण्याचं काम हे स्टॉक रिजन किंवा स्टॉक जो आहे F1 पार्टिकलचा तो करत असतो. असं स्ट्रक्चरमध्ये आपल्याला दिसतंय. नेक्स्ट काय आहे आणखी मायटोकॉन्ड्रियाच्या स्ट्रक्चरमध्ये तर इनर मेम्ब्रेन एन्क्लोजेस मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स. इनर मेम्ब्रेनच्या आतमध्ये हे सगळं जे जिलॅटिनस सबस्टन्स तुम्हाला दिसतो हे मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स आहे, विच कंटेन्स प्रोटीन्स, रायबोझोम्स अँड सर्क्युलर DNA मोलिक्यूल. यामध्ये तुम्हाला मॅट्रिक्समध्ये प्रोटीन्स दिसतात इन सेन्स प्रोटीन्स असतात, रायबोझोम्स असतात आणि DNA मोलिक्यूलसुद्धा असतो, सर्क्युलर DNA मोलिक्यूल. मग सर्क्युलर DNA मोलिक्यूल असल्यामुळं मायटोकॉन्ड्रिया ही बॅक्टेरियल सेलपासून तयार झालेली सेल ऑर्गनली आहे असं समजलं जातं. म्हणजे प्रोकॅरियोटिक सेल युकॅरियोटिक सेलमध्ये घुसली असेल किंवा इन्फेक्शन झालं असेल त्यावेळी प्रोकॅरियोटिक सेलचं युकॅरियोटिक सेलला, आणि त्याच प्रोकॅरियोटिक सेलचं रूपांतर नंतर मायटोकॉन्ड्रियासारख्या सेल ऑर्गनलीमध्ये झालं असेल असं सायंटिस्टने सांगितलेलं आहे. कारण मायटोकॉन्ड्रिया ही अशी सेल ऑर्गनली आहे जी ॲनिमल आणि प्लॅन्ट सेलमध्ये असणारी सेल ऑर्गनली आहे, दोन्हीकडे असणारी किंवा सगळ्यांमध्येच असणारी, युकॅरियोटिक सेलमध्ये सगळीकडेच असणारी ही सेल ऑर्गनली, जिच्यामध्ये सर्क्युलर DNA मोलिक्यूल आहे ॲज लाईक दॅट ऑफ द प्रोकॅरियोटिक सेल. जसा प्रोकॅरियोटिक सेलमध्ये असतो DNA मोलिक्यूल तसा हिचा स्वतःचा DNA मोलिक्यूल आहे. आणि हा जो DNA मोलिक्यूल आहे द DNA मोलिक्यूल ऑफ द मायटोकॉन्ड्रिया कन्सिस्ट द जीन्स फॉर द प्रोटीन सिंथेसिस विच आर रिक्वायर्ड फॉर द डिफरंट फंक्शन्स विच आर कॅरिड विदिन द मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स. मॅट्रिक्समध्ये होण्यासाठी लागणारी प्रोटीन्स किंवा एन्झाईम्स तयार करण्यासाठी लागणारे जे जीन्स असतात पर्टिक्युलर ते DNAवरती असतात मायटोकॉन्ड्रियाच्या, आणि त्याच्याबरोबर मायटोकॉन्ड्रियामध्ये रायबोझोम्ससुद्धा असतात जे प्रोटीन सिंथेसिसचं काम, मायटोकॉन्ड्रियासाठी लागणाऱ्या प्रोटीनचं सिंथेसिसचं काम हे स्वतः करत असतात रायबोझोम्स इथं असणारे. म्हणजे स्वतः युनिट असणारी अशी सेल ऑर्गनली आहे जिला मायटोकॉन्ड्रिया असं म्हटलं जातं. दिस इज अबाउट द स्ट्रक्चर ऑफ मायटोकॉन्ड्रिया. बघा परत एकदा सांगते मी, मायटोकॉन्ड्रियाच्या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला काय दिसतंय. मायटोकॉन्ड्रिया ग्रॅन्युलर असणारी फिलॅमेंटस असणारी बॉडी आहे जी सायटोप्लाझममध्ये एम्बेडेड असते, घुसलेली दिसते आपल्याला. हिचा शेप स्पेरिकल, ओव्हल किंवा फिलॅमेंटस असतो किंवा सिलेंड्रिकल असतो. स्ट्रक्चर पर्टिक्युलर कसं दिसतंय, मायटोकॉन्ड्रिया कवर्ड बाय द डबल मेम्ब्रेन, इनर मेम्ब्रेन अँड आउटर मेम्ब्रेन. आउटर मेम्ब्रेन बिकम व्हेरी स्मूथ अँड द इनर मेम्ब्रेन शोज इनवर्ड फोल्डिंग्ज. आतमध्ये घुसल्यासारखी फोल्डिंग्ज दिसतात. दीज इनवर्ड फोल्डिंग्ज आर कॉल्ड क्रिस्टी. ह्या इनवर्ड फोल्डिंग्सना क्रिस्टी असं म्हटलं जातं. नॉन
inner membrane there is a presence of F1 particles which is also called as oxysomes. इनर मेम्ब्रेनवरती F1 पार्टिकल्स असतात ज्यांना ऑक्सिझोम्स असं सुद्धा म्हटलं जातं. अँड ईच F1 पार्टिकल कन्सिस्ट द हेड अँड स्टॉक रिजन. हेड कन्सिस्ट द ATP सिंथेटेज एन्झाईम अँड स्टॉक प्रोड्यूस द प्रोटॉन चॅनल. आणि स्टॉक काय तयार करतो तर प्रोटॉनचा चॅनल तयार करतो. इनर मेम्ब्रेन इन्क्लोजेस मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स विच कंटेन्स द प्रोटीन्स, रायबोझोम्स अँड DNA मोलिक्यूल. इनर मेम्ब्रेनच्या आतमध्ये असणारं जे मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स आहे याच्यामध्ये प्रोटीन्स असतात, रायबोझोम्स असतात आणि DNA मोलिक्यूलसुद्धा असतो. दिस इज अबाउट द स्ट्रक्चर ऑफ मायटोकॉन्ड्रिया. नेक्स्ट पॉईंट आपण स्टडी करूया ह्याच्यामध्ये द फंक्शन ऑफ मायटोकॉन्ड्रिया. काय फंक्शन आहे मायटोकॉन्ड्रियाचं बघूया. मायटोकॉन्ड्रिया आर द रेस्पिरेटरी सेंटर्स ऑफ सेल्स. सेलचं रेस्पिरेटरी सेंटर म्हणून काम करणाऱ्या मायटोकॉन्ड्रिया असतात. म्हणजे सेल्युलर रेस्पिरेशन जे आहे पर्टिक्युलर ते मायटोकॉन्ड्रियामध्ये चालतं. सेल्युलर रेस्पिरेशनसाठी आपण तुम्हाला गेल्या वर्षी झालेला जो धडा आहे ग्लायकोलायसिस आणि क्रेब सायकल हे तुम्हाला आठवावं लागेल, ज्याच्यामध्ये ऑक्सिजनचा वापर केला जातो आणि CO2 बाहेर टाकला जातो आणि ATPचं सिंथेसिस केलं जातं ते पर्टिक्युलर मायटोकॉन्ड्रियामध्ये. म्हणून मायटोकॉन्ड्रिया आर द रेस्पिरेटरी सेंटर्स ऑफ द सेल असं सुद्धा म्हटलं जातं. अँड द सेकंड फंक्शन ऑफ द मायटोकॉन्ड्रिया इज द they generate energy and supply to cell in the form of ATP. ATP सिंथेसिस करणं हे महत्त्वाचं फंक्शन मायटोकॉन्ड्रियांना करावं लागतं. ATP सिंथेसिस करत असल्यामुळं ATP इज द सोर्स ऑफ एनर्जी. ATP हा आपल्या सेलमधला आपल्या बॉडीमधला एनर्जीचा काय आहे तर सोर्स आहे. हा एनर्जीचा सोर्स असल्यामुळं या सेल ऑर्गनेलीला पॉवर हाऊस ऑफ द सेल असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन असा विचारला जाऊ शकतो की एक्सप्लेन द स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ पॉवर हाऊस ऑफ सेल. पॉवर हाऊस ऑफ सेल ही सेल ऑर्गनली कोणती आहे मायटोकॉन्ड्रिया आहे हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला मायटोकॉन्ड्रियाचं स्ट्रक्चर एक्सप्लेन करावं लागेल. ज्यावेळी तुम्हाला एक्सप्लेन द स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ पॉवर हाऊस ऑफ सेल असा प्रश्न विचारला जाईल त्यावेळी तुम्हाला डायग्राम काढावी लागेल, त्याचं स्ट्रक्चर काढावं लागेल आणि फंक्शनसुद्धा लिहावं लागेल. तर हे मायटोकॉन्ड्रियाचे महत्त्वाचे फंक्शन्स आहेत. ATP सिंथेसिस करणं आणि मायटोकॉन्ड्रिया हे रेस्पिरेटरी सेंटर्स आहेत सेलमध्ये असणारी, जिथं पर्टिक्युलर सेल्युलर रेस्पिरेशन चालतं, सेलचं रेस्पिरेशन चालतं. ती सेल ऑर्गनली कोणती असेल तर ती आहे मायटोकॉन्ड्रिया. त्यामुळं हिला रेस्पिरेटरी सेंटर्स ऑफ सेल असं सुद्धा म्हटलं जातं. आणि ATPचं प्रोडक्शन करण्यासाठी लागणारी इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन जी आहे किंवा इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम जी आहे ETS जिला म्हटलं जातं ती मायटोकॉन्ड्रियाच्या मेम्ब्रेनवरती असते, इनर मेम्ब्रेनवरती, जिथं पर्टिक्युलर ATPचं सिंथेसिस चालतं. म्हणून मगाशी मी तुम्हाला F1 पार्टिकलचं स्ट्रक्चर सांगत असताना म्हटलं की हेड कन्सिस्ट द ATP सिंथेटेज एन्झाईम. ATP सिंथेटेज एन्झाईमच्या साह्यानंच F1 पार्टिकलच्या हेडमध्ये ATPचं सिंथेसिस केलं जातं आणि ATP हा एनर्जीचा सोर्स असल्यामुळं आपल्या मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस ऑफ सेल असं म्हटलं जातं. इथं मायटोकॉन्ड्रिया ही सेल ऑर्गनली संपलेली आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढची सेल ऑर्गनली जी आहे टॉपिकमध्ये आपण शिकणार आहे ती आहे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. तिच्याविषयी माहिती घेऊया. अगदी छोटीशी आहे, तिचे 2 टाईप्स फक्त आपण स्टडी करणार आहे आणि 2 टाईपचे फंक्शन. त्यामुळे आपण त्याच्याबरोबरच गॉल्गी कॉम्प्लेक्स हाही पॉईंट त्या लेक्चरमध्ये बघूया. आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबतो. थँक्यू.